खाल्ली आले खाल्ली आमच्या घरात खाल्ली खाल्ली रामफला खाल्ली चालू बोल तुझ्या त्या गुडी मारला ग आवाज नाही आवाज नाही बाबू खाली आमच्या बुबूंना पिल्ला झालेली आहे आणि इकडे ताईचा फोन आलेला आहे मम्मीचा फोन आहे. शांत बस अशी तर लावत नाही पण ते नको आरामात. बस इकडेच त्यांना खाऊ आणल्यावर नंतर देतो. होय थांब जरा तिकडेच. आता हे इथे काय कैरी झाली खराब झाली थोडी पण काय नाही मी कापेल तेवढीशी आणि चटणी बनवली. तिकडे पण पडले पडलेले आहेत त्या कुठे कैऱ्या. त्या दिवसासारखी चटणी बनवली ना हा आजीकडे येते. काय चाललीस? आजीकडे आजी आत्याकडे आजी आत्याकडे चाललेलं आहे. नाही येणार आहे 6 वाजता येणार आहे. काव्याला आम्ही विचारलं येते की नाही कारण आम्ही आता झालं 6 वाजता येणार परत आहे ना. तिला सोडू मग आपण भाजी बिजी सगळं सामान आणायचं आणू. त्यांचा शर्ट बघा केवढा घाण झालाय काम करून करून. काव्या मॅडम आज आमच्यासोबत कोण आहे? काव्या काव्या कुठे चालली? कुठे चालले आपण? काव्याने आम्हाला एकदा सांगितलं होतं की आम्हाला म्हणजे मी जास्त बाहेर फिरत नाही. म्हणजे तू बरोबर शेजाऱ्यांकडे आली आहे. तुमच्या शेजारीला फिरत असतात तर काव्याला आज आम्ही बोलवलं मग काव्या लगेच रेडी. आणि तिला पण आजी आत्याकडे यायचं होतं एकदा. आता मागे आम्ही येऊन गेलो ना तेव्हा ती बोललेली मी पण येते आजी आत्याकडे. एकदा आली होती आजी आत्याकडे काव्या. तू आली होतीस ना. आता आम्हाला कोणतरी नवीन दिसलेला इकडे छोटूसा पिल्लू. तो पळतोय गाडीचा आवाज ऐकून. किती स्पीडनी पळतोय बघा. छोटूसा आहे पळाला ना. जाऊ दे तो घाबरतोय. त्याला काय ते खाऊ आणलं तर दिला. टाटा बघतोय टाटा. काव्या मॅडमची इथे शाळा आहे ना. दाखव आम्हाला शाळा तुझी. कितवीपर्यंत शाळा गाव या इकडे? चौथी. हा रस्ता बघा कसा स्लोप आहे आणि कसं झाडांनी सगळीकडे भरलेलं आहे ना. आणि जेवढे झाड आहेत ना तर आंब्याची झाडं आहेत. आंबे लागलेले आहेत बघा है ना. चला एक एक होऊन जाऊ दे. हात असा लागला की घेतो स्लो बघा आता चढण. हे बघा हे बघ काजल जरा वरती हाईट उभं राहिलो की आंबे हातात येते बघ है ना. हे बघ हे 2 पण आहेत बघ. पण रत्नागिरीचे आंबे तोडायचे नाही फाईन लागतील. खाली पडलेले असतील तरी नाही घ्यायचे. जा इकडे सामान ठेवायचं. हे बघा इथे आम्हाला आत्या भेटली आहे. सामान विमान डोक्यावर खांद्यावर हातावर. केलेला हा आजीला बघितला रिक्षात होते तिथे. तुम्हाला पण केला मग आजीला केला. ते मी आता बघते म्हणजे घरी जाऊन करते डोक्यावर. मला तरी एक अंदाज आला म्हटलं हे लोकच येतात वाटतं. मी ना तुमची ओढणी बघितली तुमची. हा चष्मा काढला. हा तुमची ना ओढणी बघितली मी. चल मी येते. चला तुम्ही. आम्ही गाडीवर आजीला कॉल नाही केला? केला केला. आजी काय बोलली? आजी तेच बोलली बबी आता गेली आहे रत्नागिरीत सामान आणायला. आता बघते मी मोबाईलला मिस कॉल आलाय. अरे बापरे म्हणजे पप्याचा आहे. चल चल हाय जागा. चला काय करताय नवरी सर्व? काय मा फोन का नाही केलात? काय सगळी घाई गडबडीत आलोय रात्री उठून. चल चल येतं चालत काय ना तिकडून. मी गाडी आणली ना इकडे याची येते शॉर्टकटली. जाऊ खाली. नको येते. आता फोन केलं होतं तू 2 मिनिटापूर्वी. बाबा आता हटीच घेतलं मी पाणी त्याहून पाणी आलंय. आता मी बाहेर आले. काय आजी गोरी झाली बारीक झाली. फेस वॉश केला.
हा चला तिकडे काढू का इकडे काढू? काढ काढ राहू दे तिथे चल. तर इकडे आत्ते कोणती फिश घेऊन आली आहे? ही काय ह्याला म्हणतात दांडवशी दांडवशी आणि आणि हे लेपा लेपा. लेपा मग तुम्ही दांडवशीचा फ्राय करणार आहे का फ्राय सुका करणार आणि सुकं करणार. चला आज तुम्हाला रेसिपी दिसेल है ना. टोक आणजा एक आटलो चालेल आजी कुठे जाडा जाते? टोक आहे बघते खाली हात घाल अर्ध्याच्या खाली बस, बस. डाव्या बाजूक हे तळायला पण करणार. हा, टाक. त्यांची इकडे पार्टी चालू आहे. खावा खावा. ए खाऊ का घाण करशाल ते. हम्म. सुकी टाकायची मच्छी. आता इकडे जरा रेसिपी. जमा करूया. आगळ टाकतंय. कोकमाचा आगळ ना. कोकमाचं आगळ. हे काय हे पाहिजेच एवढं. म्हणजे आज तुम्हाला रेसिपी दिसेल की कशी इकडे मच्छी बनते है ना. हळद घे बाई जरा थोडी याच्यामध्ये आता इकडे हळद ना. हा हळद फ्राय मध्ये पण ह्याच्यामध्ये पण. हा, ते सुक्यामध्ये सुकं घालते हे. हम्म. आता हे काय? कोकम टाक ते सुक्यामध्ये असं पिंजून टाकायचं. ते तिसरं साहित्य टाकलं ना. हा तिसरं हळद मीठ आणि कोकम. मीठ पण टाकला. मीठ नाही टाकलंय अजून. देऊ अजून. चला, मसाला आहे लाल मसाला ह्याच्यात टाक. 2 चमचे ह्याच्यात टाक. हे तेल असं टाकायचं आहे बघ सुक्यामध्ये हे बघ सुक्यामध्ये टाकलं. असं फोडणी वगैरे नाही याला आणि लसूण ठेचून टाकायची. आता यात तेल नाही ना. हा, नाही तेल टाकलं नाही हे बघ किती ते त्याच्यात नाही ते फ्रायच आहे ना. हे बघ हे बघ, कालवणामध्ये असं पहिला हे तेल बघ, टाकून हे बघ. मिक्स केलं. हे बघ असं केलं आता जरा मीठ पाणी टाकायचं. टाकायचं आणि मीठ बस एवढंच आणि लसूण ठेचून टाकणार आणि मग गॅसवर ठेवायचं आणि गॅसवर ठेवणार. आणि पाणी टाकायचं हो, आपण. हे बघ हे पाणी आपल्याला पाहिजे तेवढं ठेवायचं. हम्म. इकडे रामफला खाल्ल्याने आम्ही टिक्कू इकडे आली. टिकू आली मग रामफला मी मागे गेलोय आणि सुरुवात केली हे आतमध्ये घेऊया नंतर. हा नंतर गेलो जरा चांगलं पण बाहेर बसायला. बुवा हवा येता केव्हा तरी वाची बसतो वाऱ्यात येऊ वगैरे टाकून दिले फ्रायला. तेच मसाला लावले ही होते दांडवची तसेच. मच्छी हा त्याला जरा पीठ लावलंय करून हे बघ असं हे बघ असं हे बघ, याचं या तांदळाचं पीठ त्याच्यात हळद मीठ आणि मसाला थोडासा आणि ते सारवालं कुठे आहे ते? हे बघ हे बघ, झालं सुकं ते? केलं सुकं झालं ते मच्छीचं हा झालं ते रेडी. हा झालं हे बघ हे बघ मच्छी आणि फ्राय बटाटा. झाली, हा बटाटा. काव्या तू काय खाणार, मच्छी का बटाटा? हा काय खाणार तू मच्छी खाणार ना. चला मग वाढायला घेते आता. इथे माझं ताट आलेलं आहे. इथे काव्या काव्या भात लागला की घ्या काय. जेव्हा आमची काव्या जेवते. हे काजलचा ताट. काजलात बटाटा फ्राय. भात आमटी आणि लोणचं. असं घ्यायचं आणि कुठच्या पण माहितीये मला. दाखव आता मी काव्यासोबत गेम खेळते हा. वाढा लागतंय काय नाही तर बसा नाही लागतोय जेवला तुम्ही? फॅनवर बसा आता परत काय लपवायचं असं पाठी? नाही एक हातात लपवायचा आणि तिला शोधायला लावायचा कोणत्या हातात आहे तर. दे बघूया. या तुझ्या वरच आहे माकड हा बघा. हाय तो बघा त्याने अडवले आता बसलेला आहे. आय! सीमाच्याची आणलेली. अगं वरती नको बघू करण्याला गेला पाडेला या बाजू गेला त्याचे रामपाला आणले आणि काढून सीमाची अगं, वाटतं अगं, इथे हा ये खाली ये. साईडला. या पडला वाटतं त्यांच्या दारात ये मच्छी बनवली ये खायला. मच्छी बनवली आहे खायला. तर आजी आता रेडी झाली आहे. तो कोणचा आवाज काढलो हे बघ वरती बाबा. ए बापू इकडे ये ते मुडी बिडी मारीत नाला तिकडे ना बघ बाबे लय आली ती वाट. आजी आमची फणस काढत आहे. नाही विकला? पण वास आला सकाळी काय तिकडे बघ पप्या कसा तो असा तोंडावर बघायचा. तयार झालाय एक यातला दोन लावायला. मग तुम्हाला वाटला चला आम्ही चाललो आता. बाय बाय. दिसतंय आता. अगं तुझे काय जरा बोलतच ना झाली शॉपिंग. कोण येणार आहे? कशाला घेते? असेच सरप्राईज आहे.
आता आम्ही शॉपिंग करून आलेलो आहे आणि ही शॉपिंग तुम्ही म्हणाल की परत एवढं सर्व 4-5 पिशव्या घेऊन काय आलात आणि कशासाठी. तर आता आमच्या घरी पाहुणे येणार आहेत. पाहुणे कोण आहे ते तुम्हाला दिसणारच, पण 1 नाही 2 नाही 3 नाही, खूप पाहुणे येणार आहे आमच्या घरी, है ना काजल? खूप सर्व येणार आहेत. तर आम्ही आता सर्व सामान खाली काढतो आणि मग तुम्हाला दिसेलच की आम्ही काय काय आणलं आहे. आम्ही खातो पण ते पण आणलं आणि नाही खाते पण आणलं आहे. पाहुण्यांसाठी सुद्धा आणलंय आणि आपलं घरगुती लागतं सामान ते सुद्धा आणलंय. एक आमच्या घरी एक अशी क्वालिटी आहे, पहिल्यापासूनच पाहुणे येणार असतील ना तर आम्ही पाहुण्याच्या हिशोबाने जेवण बनवतो आणि पाहुण्याच्या हिशोबाने वस्तू आणतो. म्हणजे त्यांना काय आवडतं ते आणतो आम्ही. आणि कोणाला देतो पण ना तर सर्वांनाच मिठाई देत नाही. मम्मी आणि पप्पा पण होते ना तेव्हा मिठाई सर्वांना द्यायची. आवडत असेल तर, नाही आवडत तर त्यांना जे आवडतं ना ते द्यायचे. आता सर्व आम्ही काढून घेतो. तर एवढं सर्व सामान आम्ही घेतलेलं आहे. आता सुरुवात कुठून करायची काजल? इथून. इकडे बघा आम्ही काय केलेलं, आम्ही राईस आणलेले आहे 3 किलो चांगलेवाले, हँडवॉश आणलेलं आहे. पाहुणे येतील तर वेगवेगळे प्रकारचे नाश्ते पण बनवून द्यायला लागतील ना. तर इकडे उपमाचं, शेवयाचा उपमाचा नाश्ता 3 पिशव्या आणलेल्या त्याचे. असंच आवळा ताटामध्ये, आवळा आणलेत ना, आवळा कॅन्डी ताटामध्ये द्यायला. असंच इमलीचा सॉस आणलेला आहे, टोमॅटो कॅचअप, समजा काय फ्राईड आयटम्स बनवले आपण तर. इकडे धनाजिराचा हे माझ्यासाठी आणलेलं आहे. धनाजिराचं मी पाणी पितो तर पोट आपलं चांगलं राहतं, हेल्थसाठी चांगलं असतं. इकडे गरम मसाला घेतलेला आहे, कोलगेट घेतलाय, इकडे मोठा कोलगेट घेतलेला आहे, पॉन्डचा पावडर घेतली, इकडे पावडर, शेजवान चटणी. आणि आमचे जे पाहुणे येतात त्यांना असे मग ते माउथ फ्रेशनर्स आवडतात है ना जेवल्यावरती ते. आणि परत त्यांना थंड काहीतरी बनवणार, फालुदा बनवणार म्हणून फालुदा आणलेले 2 आयटम. पनीरचे मसाले घेतलेत मी, हे वेगळे वेगळे मसाले बनवायला. चिवडा घेतलाय, चिवडा आवडतो, चिवडा घेतलाय. त्यांना हे काय म्हणतात त्याला, हे गोड आयटम आहे काहीतरी, ह्याला म्हणतात मालवणी खाजा. खाजा घेतलेला आहे. आणि हे साबणं घेतलीत आपली, ह्यांची आवडीची. कोणाची? तुमची. हे स्पेशल असतात म्हणून घेतलेली आहेत ती. आणि आपल्या बुब्बूला बिस्किट आहे. हां, हे आमच्या बुब्बूला बिस्किट. आणि हे पण आपल्या सर्वच येतील घरी ते खातील गेस्टला. आणि डाळ घेतली आपण, पापड घेतलाय, इथे खीरसाठी शेवया घेतल्या आहे. हे पण 3 बिस्किट आहेत, कोणते पाहिजे ते चाबरो खातील. लाडू आहेत, हां, मटकी आहे, साबुदाणे आहेत, मूग डाळ आहे आणि चिक्की आहे. होय. आणि काजू कतरी पण घेतलेली आहे. म्हणजे गोड खायला वाटलं तर गोड खावा, फालुदा वाटला तर फालुदा खावा, बिस्किट वाटले तर बिस्किट खावा, चिवडा वाटला तर चिवडा खावा. आपला उपमा पण, आणि आपल्या घरातले पोहा, शिरा, उपमा जे काय बनतं, साबुदाणे वडे ते सर्व तर बनणारच आहे. तर आम्ही अशी रेडी तयारी भरपूर आहेत ना यावेळी, मंडळी भरपूर आहेत म्हणून स्टॉक पण भरपूर आणलाय. आता हे तर डिमांड म्हणजे असं झालं, आपलं शॉपिंग झालं. तिकडे आम्ही भाजीपाला आणलाय, तो भाजी आणली ती आमच्या पुरती आणली सध्या आत्ताची 2-3 दिवसासाठी. आता परत आम्ही उद्या जाणार आहे आणि उद्या जाऊन 5 किलो कांदे, 2 किलो बटाटी, 2 किलो टोमॅटो आणि असे किलोमध्ये सर्व भाज्या आणून आम्ही फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि हे एवढंच नाही, एवढाच आणलेला आहे, अजून पण आणलेला तर फ्रीजमध्ये ठेवलेला. दाखवूया. हे तर बघितलं ना, आता तुम्हाला फ्रीजमध्ये दाखवतो. तोपर्यंत काजल इकडे बसलेली आहे, फ्रीजमधून उघडून दाखवतो काय काय आणलेलं आहे. हे पण आणलं फ्रीजमध्ये. काय हे काजल वरती काय ठेवलंय? पिस्ता आईस्क्रीम आणि शाही अंजीर आईस्क्रीम आणलेलं आहे. आणि काय आणलेलं आहे आम्ही, हे माझ्यासाठी आणलेलं ताक 2 पिशव्या. अजून इकडे बघा मोठे पनीरचे 2 पाकिटं आणलेले आहेत. इकडे रसगुल्ला आणलेला आहे, इकडे गुलाबजामुन आणलेला आहे, इकडे आम्रखंडचे 2 पॅकेट आणलेले आहेत, आम्रखंड म्हणू शकतो. इकडे जॅम आणलेला आहे. म्हणजे आम्हाला माहिती आहे की आमच्या पाहुण्यांना काय काय आवडतं किंवा काय आवडू शकतं. आणि इकडे कोकम सरबत. म्हणजे एवढं सर्व आज आणलेलं आहे. नंतर आमचा ताक दाखवलं. आमचा फ्रीज खालीच होता ना आल्यापासून. कोकम सरबत काय म्हणतात, आता उन्हाळा चालू आहे ना, तर दुपारी कसं आपण बाहेर फिरायला वगैरे गेलो तो बॉटल मधून पण घेऊन जाऊ शकतो. आणि एवढी बाहेर गरमी होती की 5 मिनिटच झाली आणायची आणि ते बघा ते विरघळायला लागलेलं, मेल्ट झालं होतं ना. हे बघा इथे दिसलं, मेल्ट पिशवी भरलेली आमची थोडी. आणि म्हणून आम्ही बघा आमच्यात ऑप्शन्स असतात की पॉवर फ्रीज पण करू शकतो, पॉवर कूल पण करू शकतो आपण. तर एवढी अशी शॉपिंग होती ना. चला शॉपिंग आम्ही दाखवतो, मग परत पॅकिंगला वेळ लागतो. मग पॅकिंगला वेळ लागतो. चला ठेवूया आपण.